काँग्रेस भवनपाशी असलेल्या आमच्या सर्व फलकावर कोणीतरी एका माथेफिरूने शाई तसेच बोर्डावर दगडफेक केली असे आज इथं घडलेला आहे. इथं काँग्रेस कमिटीचा एक CC कॅमेरा आहे, ते काढून कोण आहे त्याचा छडा लावण्यात येईल आणि त्याच्याविरोधात कंप्लेंट दाखल करण्यात येईल. आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेसचं काम एवढं जोमात चालू असताना असं हे केलेल्या एका माथेफिरूंनी केलेले एक कारस्थान खरंच फार निंदनीय आहे असे मला वाटते. एक म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. एखादं चांगलं काम होत असताना थोडं तर नाव ठेवणारा माणूस पाहिजे, त्याशिवाय आम्हाला सुद्धा काम करण्यात जोर येणार नाही. या माध्यमातून मी आमच्या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगतो की आपण संयम बाळगावं. या झालेल्या घटनेचा आपण सर्वजण मिळून निषेध करू. येत्या काहीच तासामध्ये कोण आहे त्याचा छडा लावण्यात येईल. इथं सर्वीकडे CC कॅमेरे आहेत, ते दिसून येईल कोण आहे तो. जर तसं जर घडलं तर त्याच्या विरोधात कंप्लेंट दाखल करण्यात येईल. एवढंच मी बोलून त्याच्या विरोधात निषेध व्यक्त करतो. आणि ह्या झालेल्या कृत्यास काय बोलावं, हे अक्षरशः नीच कृत्य आहे असं म्हणण्यास काय हरकत नाही. तुम्ही कुठल्या काँग्रेस पक्षाचा तुम्ही कुठल्या पुराव्यावरनं सांगता की हे विरोधकांचं काम असेल? कदाचित हे काम आहे. निंदकाचे घर असावे म्हणजे ते आमचं बी असू शकते किंवा बाहेरचं बी असू शकते. हे दोन्ही पण आहे. निंदकाचे घर म्हणजे आज आपल्याकडनं असू शकेल किंवा बाहेर सुद्धा असू शकेल. आणि मला 100% डाऊट आहे की बाहेरच्याच आहे. काँग्रेसमध्ये अशी वृत्ती करणारा माणूस कोणीच नाही आहे. काँग्रेस पक्षाचा Like, subscribe, click on the bell.